नमस्कार, मी मधुराणी. टेस्टी डिलाइट बाय मधुराणी या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज आपण झणझणीत असं कोळंबी मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आधी आपण झिंगा फ्राय कसा बनवायचा हे आपल्या चॅनलवर दाखवलं आहे. आजची रेसिपी आपण इतक्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत की बॅचलर्स सुद्धा ही रेसिपी बनवू शकतील. आणि फ्रेंड्स, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज टेस्टी डिलाइट बाय मधुराणी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 500 ग्रॅम कोळंबी घेतली आहे. कोळंबी अशा प्रकारे स्वच्छ धुवून साफ करून घ्यायची. कोळंबी साफ कशी करायची हे मी आपल्या चॅनलवर दाखवलेलं आहे. आपल्या चॅनलवर झिंगा फ्रायची रेसिपी बनवली आहे. त्यात कोळंबी कशी साफ करायची त्याची सविस्तर माहिती सांगितली आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे. प्लीज रेसिपी बघून घ्या. आता आपण ही कोळंबी मॅरिनेट करून घेऊया. मी इथे अर्धा चमचा हळद घेतली आहे. 1 चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घ्यायची. हे सगळं कोळंबीला लावून घ्यायचं आणि हे सगळं हातानेच लावून घ्यायचं म्हणजे सगळ्या कोळंबीला मस्त कोट होईल. आपल्या चॅनलवर मोठी कोळंबी वेगळ्या पद्धतीने कशी फ्राय करायची हे दाखवलेलं आहे. त्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देते. प्लीज चॅनलवर जाऊन चेक करा. हे सगळं लावून झालंय. ते मॅरिनेट साठी बाजूला ठेवून देऊया आणि पुढची कृती पाहूया. कोळंबी मसाला बनवण्यासाठी आधी आपण लसूण ठेचून घेऊया. इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. त्या खलबत्त्यात ठेचून घेऊया. लसूण ठेचून झालंय ते बाजूला ठेवून देऊया. कोळंबी मसाल्यात टाकण्यासाठी आलं, लसूण, मिरचीचा ठेचा बनवून घेऊया. इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि 1.5 इंच आलं तुकडे करून घेतलेत. ते आता मिक्सीमध्ये पेस्ट करून घेऊया. पाणी न घालता वाटून घ्यायचं. हे बघा, मिरचीचा ठेचा वाटून घेतलाय. आता पुढची पद्धत करूया. पॅन गरम झालंय. त्याच्यात 2 मोठे चमचे तेल घालून घेऊया. त्यानंतर 1 मोठा चमचा तूप घालूया. तूप आणि तेल गरम झाल्यावर इथे मी 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत. ते तेलात घालून घेऊया. आणि आता कांदा मस्त गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता कांदा मस्त गुलाबी रंगावर परतून झालाय. आता काय करायचं, त्यात ग्राइंड करून घेतलेलं आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा. इथे मी 1 चमचा मिरचीचा ठेचा घेतलाय. हे सगळं मिक्स करून आलं आणि लसणाच्या कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर याच्यात हे ठेचलेलं लसूण घालून पुन्हा परतून घ्यायचं. लसणाचा कलर थोडासा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचं. कांदा लसूण परतून झाल्यावर त्यात 1 चमचा हळद घालून घेऊया. आणि मी इथे आगरी लाल मसाला घेतलाय. तो 2 मोठे चमचे घेतले. तो घालून हे सगळं परतून घेऊया. आणि हे सगळं मंद आचेवर परतून घ्यायचं. मी हे मस्त मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतून घेतलंय. तुम्ही पाहू शकता मसाल्याला मस्त तेल सुटलंय. आता काय करायचं, मसाले जळू नयेत आणि तुम्हाला जर वाटलं मसाला कोरडा झालाय तर त्यात थोडंसं गरम पाणी घालून पुन्हा मसाला शिजून घेऊया. मसाला परतून झाल्यावर मी इथे 1 टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. तो या मसाल्यात घालून टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचं. टोमॅटो मस्त मऊ होऊन मसालाही मस्त शिजलाय. तुम्ही पाहू शकता मसाल्याला तेलही सुटलंय. आता काय करायचं, याच्यात मॅरिनेट केलेली कोळंबी घालून सर्व मसाला कोळंबीला संपूर्ण लागेल असं मिक्स करून घ्यायचं.
मीठ टाकून परतून घेऊया। कोळंबी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, फक्त मसाला छान शिजला गेला पाहिजे। कोळंबीत सर्व मसाला मस्त मिक्स झालाय, त्यात आता 1/4 कप पाणी घालून घेऊया। जास्त पाणी घालू नका, कारण आपल्याला ही कोळंबी सुकी करायची आहे आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे कोळंबीला शिजायला जास्त वेळ लागत नाही, ती पटकन शिजते। आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर शिजून घेऊया। 5 मिनिटांनी झाकण काढून बघूया। तुम्ही पाहू शकता मसाल्याला मस्त तरी आली आहे आणि आता पुन्हा हे मिक्स करून 10 मिनिटं शिजायला ठेवूया। दहा मिनिटानंतर झाकण उघडून बघूया। वाव, तुम्ही पाहू शकता किती मस्त टेस्टी दिसतोय कोळंबी मसाला। आता हे असंच झाकण न ठेवता संपूर्ण पाणी आटेपर्यंत शिजून घेऊया। हे बघा, कोळंबी मस्त लटपटीत झाली आहे। आता याच्यात 4 हिरव्या मिरच्या घालून 1/4 चमचा गरम मसाला घालून मिक्स करून घेऊया। हा घरचा गरम मसाला आहे, याची रेसिपी आपल्या चॅनलवर पोस्ट केलेली आहे। हे बघा, कोळंबी मसाला मस्त झालाय। हे तुम्ही भाकरी, चपाती कशाबरोबरही खाऊ शकता। त्याच्यावर भरपूर कोथिंबीर पेरून सर्व करूया। तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास टेस्टी डिलाइट बाय मधुराणी या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा। बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका। धन्यवाद।